नमस्कार, मी संगीता. साध्वी संगीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर नाशिक म्हटलं म्हणजे सगळ्यांच्या डोळ्यासमोर येते ती काळ्या मसाल्यातली मिसळ. पण आज त्याच्या पण व्यतिरिक्त, त्याच्या पण वेगळ्या बाजूनी बघितला तर हा वडा रसा एकदम सुप्रसिद्ध आहे. दुसऱ्या नंबरला नाशिकमध्ये फेमस आहे तो म्हणजे वडा रसा. ही रेसिपी आज आपण इथं कल्याणमध्ये करणार आहे, माझ्या घरामध्ये करणार आहे. त्यामुळे रेसिपी अजिबातच स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा आणि नक्कीच हा वडा रसा तुम्हाला आवडेल. तर आमच्या नाशिकमध्ये आम्ही वडा रसा बोलतो आणि कोल्हापूर साईडला गेला तर ह्याला कटवडा असं म्हटले जाते. चला तर मग रेसिपीला 0 मिनिटात सुरुवात करूया. तर ही वडा रसाची रेसिपी म्हटली तर थोडी लेंदी आहे, पण आपण पटापट एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी मी इथे घेतलेले 4 असे बटाटे उकडून त्याचे साल काढून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे मी 1 चम्मच मोहरी घेतलेली आहे, पाव चम्मच हिंग, त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता कात्रीने कापून घेतलाय. इथं हळद घेतलेली आहे, भरपूर सारी कोथिंबीर आणि आपण जी ठेचा बनवून घेतो ना मिरचीचा तो घेतला. त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि थोडंसं जिरं घेऊन वाटून घेतले. त्याचप्रमाणे इथे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण वड्यासाठी जी भाजी असते बटाट्याची ती बनवून घ्यायची. त्यासाठी मी 1 चम्मच तेल घालून घेतलं. तेल चांगलं असं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचे 1 चम्मच मोहरी. मोहरी चांगली तडतडली की घालूया पाव चम्मच हिंग आणि त्यानंतर हा चिरून घेतलेला कढीपत्ता, त्याचप्रमाणे ही आपण वाटून घेतलेली मिरची घालूया. अर्धी मिरची मी इथं घालणार आहे आणि अर्धी मिरची रसासाठी ठेवणार आहे. तर बघा, चांगली अशी मिरची परतून घेऊया. मिरची चांगली परतली गेली की त्यामध्ये घालायची आहे पाव चम्मच हळद. हळद पण चांगली अशी मिक्स करून घेऊया. जेव्हा ही मिरची जेव्हा हा ठेचा चांगला असा परतला जातो ना, एकदम भारी असा त्याचा सुवास सुटतो नाही का. तर भारी असा सुगंध सुटलेला आहे. आता गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि जे आपण उकडून घेतलेले बटाटे आहेत ना ते हाताने असेच कुस्करून ह्यामध्ये घालायचे आहेत. तर हे किसून किंवा स्मॅश करून अजिबात घालायचे नाही. जेव्हा आपण वडा करतो ना तेव्हा याचे थोडेसे असे मोठे मोठे भाग असतात ना ते दाताखाली येतात, तेव्हा खूपच छान लागतात. तर बघा, अशा पद्धतीने मी सगळे बटाटे कुस्करून घेतले. बटाटे कुस्करून घेतले. आता चवीपुरतं आपण मीठ घालूया, साधारणतः चमचभर. आणि हे बटाटे चांगले असे ह्याच्यामध्ये परतवून घ्यायचे आहे. तर ही बटाट्याची भाजी अजिबात शिजवत वगैरे बसायची गरज नाहीये. पटकन फक्त मिक्स झालंय की गॅस बंद करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने बटाट्याची भाजी चांगली अशी मिक्स करून झाली. वरून भरपूर सारी अशी कोथिंबीर घालूया आणि ही भाजी साईडला ठेवून देऊया. भाजी थंड होते तोपर्यंत आपण दुसरी स्टेप बघून घेऊया ह्या कटवटासाठी जी लागते. तर अशा प्रकारे वड्याची भाजी तयार झालेली आहे. हिला उतरवून घेतलं गॅसवरून आणि ह्याच्यावर भरपूर सारी अशी आपण कोथिंबीर पेरून घ्यायची आणि ही भाजी थंड व्हायला ठेवून द्यायची. तोपर्यंत आपण जो वडा रस्सा आहे त्या रस्स्यासाठी बनवण्यासाठी तुम्हाला मी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. तर इथं मी 2 मीडियम साईजचे कांदे असे मोठे चिरून घेतले. त्याचबरोबर अर्धी खोबऱ्याची वाटी अशी किसून घेतली. त्याचबरोबर काही खडे मसाले म्हणजे इथे दालचिनीचा 1 छोटासा तुकडा, त्याचबरोबर 7 ते 8 काळी मिरी, 4 लवंग आणि 2 इलायची घेतलेल्या आहे. त्याचबरोबर आपण जी भाजीसाठी वापरले ना जो ठेचा आहे मिरचीचा तो घेतलेला आहे. 1 कांदा बारीक चिरून घेतलाय आणि 1 टोमॅटो असा बारीक असा चिरून घेतलाय. त्याचबरोबर इथं फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपण वड्याचा रस्सा तयार करून घेऊया. त्यासाठी मसाला तयार करायचा आहे. तर एक मी छोटीशी अशी कढई घेतलेली आहे. त्याच्यावर 1 चमचभर तेल घालते आणि त्यानंतर त्यामध्ये हा कांदा घालते. हा कांदा एकदम तांबूस रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर तेल घातल्यामुळं कांदा पटकन असा परतला जातो आणि त्याला कलर पण छान असा येतो. तर बघा, अशा पद्धतीने तांबूस रंगावर हा कांदा परतून घेऊया. तर कांदा भाजायला साधारणतः 2 ते 3 मिनिटं तरी जातील. तर कांदा असाच आपण मधून मधून हलवत परतून घ्यायचा आहे. तर कांदा परततो तोपर्यंत आपण जो वड्यासाठी जो स्टॉक बनवायचा असतो ना, बेसनाचा कवर असतो ना ते बनवून घेऊया. तर इथे मी साधारणतः 4 मोठे चम्मच बेसन घेतलेले आहे. त्यामध्ये मी 2 चम्मच हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं आपण अर्धा चम्मचभर मीठ घालून घेऊया आणि अर्धा चम्मच हळद घालूया. जर तुम्ही हळद आणि त्यावर सोडा पण घालत असेल तर वड्याचा कलर चेंज होतो. तर तसं न करू नका. आपण ह्यामध्ये तेलाचं मोहन घालायचं. त्याचप्रमाणे इथे मी पाव चम्मच ओवा घेतलेला आहे. हा ओवा पण हातावर छान असा चोळून घ्यायचा आहे आणि मग घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर चांगला असा उठतो. तर सर्वप्रथम ह्याच्यामध्ये पाणी न ऍड करता असंच ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून सरसरीत ह्याला असं भिजवून घ्यायचंय. जसं आपण भज्जीला भिजवतो ना तसंच, पण थोडंसं पातळ त्यापेक्षा.
तर बघा अशा पद्धतीने हे मी पीठ सरसरीत असं भिजवून घेतलंय. तर बघा मस्त अशीच आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्टसर पण नको. आणि हे पीठ आता बाजूला ठेवून देऊया. तर बघा अशा पद्धतीने कांदा पण मस्त असा परतत आलेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर त्याने घेतलाय. आता ह्या टायमाला आपण हे खडे मसाले ह्याच्यामध्ये घालूया आणि चांगलं परतून घेऊया. खडे मसाले मिनिटभर परतून झाले की त्यानंतर आपण इथं अर्ध्या वाटी खोबरी घेतलेला किसून तो खोबरा घालायचा आहे आणि ह्याला पण चांगला असा तांबूस रंगावर कांद्यासोबत भाजून घ्यायचा आहे. म्हणजे जो आपल्याला रस्सा आहे ना तो परफेक्ट असा, आपला लालसर रस्सा नाही बनवत आपण, ह्याला असा काळा कलरचा रस्सा आपल्याला बनवायचा आहे. म्हणून थोडसे जास्त गडद रंग करायचा आहे खोबऱ्याचा पण. तर बघा मस्त खोबरा पण काळपट रंगावर असा परतला गेलेला आहे. त्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि फक्त एक तुकडा आल्याचा घेतलाय आणि 10 ते 15 असे लसूण पाकळ्या घेतल्या, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. हे घालून फक्त ह्याला मऊ करून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे सगळं आपलं जे वाटण आहे वड्या रस्सासाठी लागणारं ते तयार झालेलं आहे. ह्याला थंड करायला बाजूला ठेवून देऊया. तर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, जितपत वडे बुडतील ना एवढंच तेल घेतलेलं आहे, जास्त तेल घेतलेलं नाहीये. कारण तळणीचं तेल नंतर वापरायला ते थोडंसं म्हणजे अनहेल्दी म्हणून असतं, त्यामुळे जेवढं तेल लागेल तेवढंच घ्यायचंय. आणि इकडे आपली भाजी पण छान अशी थंड झालेली आहे. एकदा हाताने जरा मोठे असतील तुकडे ना बटाट्याचे ते थोडेसे कुस्करून घेऊया आपण आणि पटापट असे वडे बांधायला घेऊया. तर अशा पद्धतीने बघा थोडासा हा वडा रस्सा साठी जो वडा आपण बनवतो ना तो पावडाचा वडा कसा असतो ना तो थोडासा असा चपटा असतो, पण वडा रस्सासाठी जो आपण वडा बनवतो तो थोडासा असा उंचवट असतो. म्हणजे बघा अशा पद्धतीचा त्याचा टेक्स्चर असतो. तुम्हाला कसा पण तुम्ही देऊ शकता, असं जसं पण आपल्याला खायचंच आहे. पण परफेक्ट जर बघायला गेलं तर ह्या पद्धतीचा तो वडा रस्सासाठी वडा बनवला जातो. तर बघा आपले वडे पण मस्त असे वळून झालेले आहेत. ह्याला साईडला ठेवून देऊया. तर बघा मीडियम आकाराचे छान असे 8 वडे आपले तयार झालेले आहेत 4 बटाट्याचे. तर आता आपले वडे तयार झालेले, तेल पण साधारणतः गरम होत आलेले आहे. तर ह्यामध्ये आपण सोडा नाही घातला ना म्हणून आपण ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन घालायचंय 2 चम्मचभर. तर कडकडीत तेलाचं मोहन घालायचंय आणि मस्त एकदा मिक्स करून घ्यायचंय ह्याला, म्हणजे मस्त वड्यांना टेक्स्चर एकदम भारी येतो. वरून असं एकदम क्रिस्पी आणि आतमधून भारी असे सॉफ्ट. तर बघा कुरकुरीत वड्यासाठी ही एक टेक्निक आहे, जर ज्याला सोडा वापरायचा नाही त्याला. तर बघा अशा पद्धतीने छान असं मिक्स करून झालंय मोहन. आता एक एक वडा ह्याच्यामध्ये डिप करायचा आहे आणि आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. तर सर्वप्रथम आपण थोडंसं बेसन पीठ जे आपण स्टॉक तयार करून ठेवला तो घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तेलाचं टेम्परेचर चेक करायचं आहे. तर पटकन बेसन टाकल्यावर वरती येत आहे, म्हणजे तेल आपलं परफेक्ट टेम्परेचरला तापलं गेलंय. आता आपण ह्यामध्ये वडे सोडायचे आहेत. एक वडा असा सोडायचा, दुसरा पण वडा घेऊया आपण आणि ह्याला छान असं बेसनामध्ये डीप करून घ्यायचं आहे सर्वप्रथम सगळ्या बाजूनी व्यवस्थित असं. आणि त्यानंतर हा असं बाउल उचलायचं आणि एक एक वडा आपल्याला ह्या तेलामध्ये सोडायचा आहे. तर वडा सोडताना हळूवार सोडायचं, जेणेकरून तेलाचा आपल्याला शिंतोडा उडणार नाही ह्याची पूर्णपणे काळजी घ्यायची. तसं सर्वप्रथम मी 2च वडे असे फ्राय करायला घेतले. वडे फ्राय करताना गॅसची फ्लेम थोडी हायच ठेवायची, पूर्ण वडा सेट होऊ द्यायचा आणि त्यानंतर त्याला पलटायचं. पहिल्याच पलटायची घाई गडबड करायची नाही. आणि मी गॅसची फ्लेम थोडी मिडियम बोलली, जास्त नाही, नाहीतर वडे आपले जळतील. तर अशा पद्धतीने आपले वडे टाकून झाले, मस्त सेट झाले. त्याला टर्न करून घेऊया. तर बघा मस्त वड्यांनी आकार घेतलेला आहे. आपल्याला जसा हवा वडा रसासाठी तसाच ह्याला दुसऱ्या बाजूने पण हा तेलाच्या बुडबुड्या कमी होईस तोपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आपले वडे तयार आहेत. ह्याला आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत.
तर हा शेवटचा वडा आहे आणि आपले बेसनाचं जे स्टॉक उरलं होतं ते पण आपण पसरवून घ्यायचंय. कारण मला तर ह्या वड्या रस्स्यामध्ये हे ना वड्यापेक्षा हे भज्जे असतात ना छोटे छोटे तेच खूप छान लागतात हे वड्याच्या रस्स्यामध्ये टाकून खायला. तर अशा प्रकारे जेवढं बेसन होतं तेवढं आपण घालून घेतोय आणि ह्याची छोटी छोटी अशी भजी करून घेऊया. तर अशा पद्धतीने सगळे वडे फ्राय करून झालेले आहेत. जे भजी आहेत ते पण आपण अशा साईडला काढून घेऊया आणि हा वडा ज्या कढईमध्ये आपण वडे फ्राय करून घेतले ना तळून घेतले त्याच कढईमध्ये मी एक्स्ट्राचं तेल काढून घेतलेलं आहे आणि साधारणतः इथे 4 चमच मी तेल घातलंय. कारण वडा रस्स्यासाठी तेल थोडंसं जास्त लागतं. बाकी तुमच्या इच्छेप्रमाणे कमी जास्त तेलाचं प्रमाण करू शकता, पण तरी आणायची असेल तर तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं. आता हे ऑलरेडी गरमच तेल आहे त्यामध्ये आता आपण 1 चमच मोहरी घालू. मोहरी छान तडतडली का त्यानंतर अर्धा चमच जिरे घालायचे आहे आणि त्यामध्ये घालणार आहोत हा बारीक चिरून घेतलेला एक कांदा. तर हा कांदा छान असं तांबूस रंगावर आपण परतवून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतला गेला की त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता. कारण कढीपत्ता मी कांदा नंतर का घातलं कारण तेलाचं टेम्परेचर होतं ते खूप हाय होतं. त्या हाय टेम्परेचर मध्ये जर मी हा कढीपत्ता घातला असता तर तो पूर्ण काळा पडतो. म्हणून मी पहिल्यांदा कांदा घातला. कांद्यामुळं तेलाचं जे टेम्परेचर होतं ते कमी झालं आणि त्यानंतर मी हा कढीपत्ता सोडला. कढीपत्ता घालून घेतल्यानंतर आपण घालूया हा मिरचीचा ठेचा. ठेचा पण घेतला. मस्त ठेचा परतवून घेऊया मिनिटभर. हिरवी मिरचीचा ठेचा घालून 1 मिनिटभर असं तो परतवला गेला आणि त्यानंतर आपण जो मसाला केला होता ना तो मी थोडंसं पाणी घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये असा बारीक असा वाटून घेतला. तर हा मसाला ह्यामध्ये पूर्ण ऍड करूया आणि चांगलं ह्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे साधारणतः 2 ते 3 मिनिटभर. तर मसाला छान असा परतला गेलेला आहे. आता आपण ह्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो तुम्ही कांदा सोबत घातला तरी हरकत नाही, पण मला कांदा सोबत हे वाटप आहे ना हे चांगलं असं परतून घेतलं तरच मला ती टेस्ट लागते, तरच ती टेस्ट उतरते. आणि हा टोमॅटो आपल्याला थोडासा सगट असला ना वडा रसामध्ये तर एकदम भारीच लागतो. तर बघा अशा पद्धतीने टोमॅटो घातला. टोमॅटो थोडासा असा मऊ करून घ्यायचा आहे, जास्त मऊ करायचा नाहीये आपल्याला त्याला. तर अशा पद्धतीने साधारणतः मिनिटभर त्याला असं परतून घेतं टोमॅटोला. आता आपण ह्यामध्ये घालायचं आहे काही पावडर मसाले. तर पावडर मसाल्यांमध्ये मी घेतलंय अर्धे चम्मच हळद, त्याचबरोबर अर्थातच ही माझी घरगुती मिरची पावडर जी चिली फ्लेक्स सारखी वाटते ती पण खूपच चविष्ट असते ती, अशी मोठा 1 चम्मच घेतला. त्याचबरोबर 1 मोठा चम्मच आपण घेऊया कांदा लसूण मसाला, 1 चम्मच घेऊया धने जिरे पावडर आणि 1 चम्मच घेऊया गरम मसाला. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर फक्त गरम मसाला घातला तरीही चालेल. आणि अर्थातच आपण इथं नाशिकचा काळा मसाल्यातील वडा रस्सा बनवतो तर 1.5 चम्मच असा हा आपल्याला काळा मसाला अर्थातच वापरायचा आहे आपल्याला. तर बघा हे सगळे पावडर मसाले ऍड करून झाले. ह्याला एकदा चांगलं असं तेलामध्ये परतवून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने कलर बघा मसाल्याचा एकदम भारीच असा आलेला आहे. आणि इकडं साईडला मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. तर ह्या वडा रसामध्ये गरम पाणीच घालायचं आहे आपल्याला. मी थोडेसे मसाले पटकन परतले जातील आणि जळणार नाही म्हणून थोडंसं पाणी घालते आणि तेल सुटेपर्यंत हे मसाले छान असे परतवून घेते. तर पाणी घातल्यामुळे काय असतं ना जी तरी असते ना ती पण भारी अशी सुटते आणि मेन म्हणजे जे मसाले आहेत आपले पावडर मसाले आहेत ते अजिबातच जळत नाहीये. तर बघा अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून मस्त असे मसाले परतले घेतले. मिनिटभर असंच ठेवूया. चांगलं तेल बाजूने सुटायला लागलं की मग आपल्याला पाणी ऍड करायचंय. तर ह्यामध्ये ना ह्या मसाल्यांमध्ये काही काही जण ना मटकी घालतात, पण नाशिकमध्ये शक्यतो मटकी घातली जात नाही. रेअरली ठिकाणी घालत असेल, पण कोल्हापूर साईडला जेव्हा कटवडा बनवतात ना त्यावेळेस मध्ये मटकी घातली जाते. पण आपण इथं बिना मटकीचेच हा रस्सा तयार करणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने छान असं तेल सुटसुटायला लागलं
आता आपण हा गरम केलेलं पाणी ह्यामध्ये घालणार आहोत. अजिबातच थंड पाणी घालायचं नाहीये, नाहीतर तुम्हाला जो पाहिजे असेल ना तसा रस्सा तसं तरी तुम्हाला येणार नाही. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही गरम पाणी घालायचंय. तर हा जो रस्सा आहे ना, जो कट आहे ना, तो थोडासा असा पातळच हवा असतो. तो जास्त घट्टसर असा चांगला लागत नाही, त्याला चव येत नाही, बेचव होऊन जातो. तर बघा अशा पद्धतीने मी पाणी घालून जाते. साधारणतः 2 तांब्या पाणी घातले. अजूनही मला थोडंसं वाटतंय का हा घट्टसर आहे. थोडंसं पाणी वाढवून घेते आणि ह्याला असंच 5 ते 6 मिनिटं आपण उकळी काढून घेऊया. तर कलर, टेक्स्चर एकदम काळा रस्सा म्हणजे काळाच रस्सा झालेला आहे आपला. आणि त्याची वरची जी तरी आहे एकदम परफेक्ट असं. आम्ही नाशिककर आहे किंवा घाटी माणसं व्हायला ना, तर आम्हाला असं चटपटीत जेवण पाहिजे, मूळमूळ जेवण आम्हाला आवडत नाहीये. तर बघा मस्त रस्सा घमघमाट घरभर सुटले. आता ह्या टायमाला काय करायचंय, आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. तर साधारणतः मी इथं 1.5 चम्मच मीठ घालते, कारण आपण ह्यामध्ये मिठाचा अजिबात पहिले वापर केलेला नाहीये. त्यामुळं 1.5 चम्मच मीठ मस्त चटपटीत आणि झणझणीत असा वड्या रस्स्यासाठी परफेक्ट प्रमाण आहे. ह्याला असंच उकळू देऊया. तर बघा अशा पद्धतीने आपला काळा रस्सा, वडा रस्सा तयार आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि वरून छान अशी कोथिंबीर पेरून घेऊया. वाह जबरदस्त. तोच टेक्स्चर, तीच टेस्ट आणि तोच कलर, अप्रतिम. आणि आता आपण सर्व करायला घेऊया. सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे, तर अशा प्रकारे वडा रस्सा किंवा कट रस्सा पूर्णच्या पूर्ण 3 स्टेप झालेल्या आहेत आपल्या. आणि शेवटची आणि सगळ्यात महत्वाची स्टेप म्हणजेच सर्विंग करणं. तर हा वडा रस्सा सर्व कसा करायचा तर तुम्ही बघा. ही छान अशी प्लेट घ्यायची आणि हा रस्सा ह्याच्यामध्ये मस्त असा ओतून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपण मिक्स करून असा मी 1.5 पळी टाकलेला आहे ह्याच्यामध्ये रस्सा. आणि त्यानंतर ही वरची थोडीशी अशी तरी घ्यायची, म्हणजे भारीच असं एक त्याला कलर टेक्स्चर तुम्हाला आवडीप्रमाणे. तुम्हाला तरी पचत असेल तर घ्यायची, अदरवाईज घेऊ नका. तर वडासाठी लागणारी रस्सा आपण इथे घेतलेला आहे, त्यावर छान असा हा वडा ठेवायचा आहे. बघा एवढ्यापर्यंत वडा बुडला पाहिजे. आणि त्यानंतर आपण त्यावर वरून थोडासा असा रस्सा टाकायचा आहे. परफेक्ट. तर हा वडा, त्याच्यावरून थोडासा रस्सा आणि ही शेव, तुम्हाला जितपत पाहिजे तितपत ही शेव, आणि त्याचबरोबर कांदा, कोथिंबीर आणि ही लिंबाची फोड. वाह अप्रतिम. आणि साईडनी तुम्हाला घ्यायची असेल, ऑप्शनल आहे, ही मोठी गाठिया शेव. वाह. आणि सगळ्यात आवडतीचं म्हणजे माझं हा जे छोटे भज्जे करून ठेवलेले होते ना, ते असे छान हातावर चुरून घ्यायचे आणि ह्या रस्सामध्ये असे ठेवून घ्यायचे. वाह मस्तच. आणि सोबतच गरमागरम छान असे फ्रेश पाव. कुठले पाव आहेत? मेघराज बेकरीचे. मी तुम्हाला रिकमेंड करेन, एकदा मेघराज बेकरीचे पाव तुम्ही घेऊन बघा. अप्रतिम चव, जबरदस्त टेस्ट आणि भारीच वडा रस्सा सोबत खायचंय. तर काय ना येता येईल मग वडा रस्सा खायला. छान असा लिंबू पिळून घेऊया आणि मस्त असा हा वडा रस्सा मधोमध कट करायचा चमच्याने. वाह अप्रतिम. तर काय मंडळी, कसा वाटला हा झणझणीत आणि सुपर टेस्टी असा हा नाशिकचा फेमस असा वडा रस्सा? आवडला असेल अशी अपेक्षा करते. आणि हो, आवडला असेल ना तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला अजिबातच विसरू नका. तसेच अजून तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका अनोख्या रेसिपी सोबत. तोपर्यंत नमस्कार.